मित्रांनो, आज आपण घेणार आहोत नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न या टॉपिक मधला प्रॉब्लेम। तर बघा, आता एक प्रॉब्लेम घेणार आहोत आज आपण बुक्स मधला तुमच्या 7 नंबरचा प्रॉब्लेम आहे। बघा, रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट दिलेले आहे त्यात फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2019 म्हणजे 7वा प्रॉब्लेम आहे। रिसिप्ट बघा, रिसिप्ट साइडला रिसिप्ट आणि पेमेंट साइड दिलेली असते। कोणती साइड दिलेली असते तर रिसिप्ट आणि पेमेंट साइड। तर रिसिप्ट आणि पेमेंट साइड दिलेली असते। तर इथं लक्षात घ्या, रिसिप्ट म्हणजे काय तर थोडक्यात फायदे किंवा उत्पन्नाची साइड असते ती, कोणतीही फायदे किंवा उत्पन्नाची साइड। आणि पेमेंट म्हणजे काय तर थोडक्यात आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला काय येतं सर्व खर्च घेतो, त्याचप्रमाणे पेमेंट म्हणजे सुद्धा एक खर्चाचीच साइड। मग बघा, ऍडिशनल इन्फॉर्मेशन दिलेले आहेत। आउटस्टँडिंग रेट वॉज ₹200 म्हणजे आउटस्टँडिंग रेंट किती देणं बाकी आहे तर ₹200। त्याच्यानंतर सबस्क्रिप्शन इन्क्लूड ₹1000 ॲज सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन ॲडव्हान्स अँड सबस्क्रिप्शन म्हणजे काय, ₹1000 सबस्क्रिप्शन ॲडव्हान्सचे काय देणं बाकी आहे तर ते इन्क्लूड झाले आपल्या सबस्क्रिप्शन मध्ये। त्याच्यानंतर आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग फॉर करंट इयर आणि करंट इयरचे किती ₹500। मग बघा, सबस्क्रिप्शन दिलेलं आहे तुमचं, सबस्क्रिप्शनवर 2 टिक करा। सबस्क्रिप्शन रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटच्या सबस्क्रिप्शनवर 2 टिक। त्याच्यानंतर पुढची ऍडजस्टमेंट घेऊ आपण। अगोदरची बघा, आउटस्टँडिंग रेंटची रेंटवर 1 टिक येईल, सबस्क्रिप्शनवर 2 टिक करा। त्याच्यानंतर डेप्रिसिएट फर्निचर ॲट 8% पर ॲनम, फर्निचरवर डेप्रिशिएशन काढायचंय 8%। बघा, फर्निचरवर 1 टिक म्हणजे बघा, आपण फायनल अकाउंट मध्ये जसं ऍडजस्टमेंटचे टिक करून घेतल्या सेम इथे सुद्धा तसंच करायचं। आणि 15% एंट्रन्स फी शुड बी कॅपिटलाइज, 50% एंट्रन्स फी कॅपिटलाइज करा म्हटलं तर कोणत्या आयटमवर टिक करायची तर आपलं बघा, कॅपिटल फंड दिलेला आहे आपल्याला। कॅपिटल फंड जेव्हा आपण लायबिलिटी साइडला लिहू तेव्हा 1, 2, 3 ओळी सोडून द्यायच्या। आणि बघा, कॅपिटल फंड दिला आज आपल्याला ₹3000। तर चला आता आपण पोस्टिंग करू। बघा, मागच्या वर्षीच्या रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटचा बॅलन्स दिलेला आहे आपल्याला, म्हणजे तिकडे कॅरी डाऊन झाला आहे, तोच बॅलन्स इकडे ब्रॉड डाऊन झालेला आहे या ₹3000 या वर्षाच्या आपल्या ज्या आपण आपले अकाउंट बनवणार आहोत त्यात विचार करायचा नाही। तर बघा, टू सबस्क्रिप्शन ₹5000, ₹3000च्या अमाऊंटचा विचार करू नका। आता सबस्क्रिप्शन बघा, रिसिप्टच्या अमाऊंट रिसिप्टला जे आयटम असतील ते टू नावाने असतात। टूचे काय करायचे इथे लिहिताना इन्कम आणि एक्सपेंडिचर साइडला बघा, इकडे इन्कम साइड, मग इन्कम साइडला हे टू सबस्क्रिप्शन किंवा टू डोनेशन असं दिलेलं असतं। टूचे फक्त काय करायचं इकडं बाय करून लिहायचं। मग लिहा बाय सबस्क्रिप्शन, सबस्क्रिप्शन म्हणजेच वर्गणी, बाय सबस्क्रिप्शन ₹5000। आणि बघा, ऍडजस्टमेंटच्या 2 खुणा केल्या आपण म्हणून 2 ओळी सोडून द्या बाय सबस्क्रिप्शन। त्याचप्रमाणे टू डोनेशन बाय डोनेशन, बाय डोनेशन्स, डोनेशन्स म्हणजे काय डोनेशन देणगी। त्याच्यानंतर डोनेशन आहे ₹5000 बाय एंट्रन्स फीज, तुझे आयटम फक्त इकडे बाय करून लिहायचे। 4000 ऍडजस्टमेंट आहे म्हणून अमाऊंट इनर कॉलमला। टू इंटरेस्ट बाय इंटरेस्ट, रिसिप्ट मिळाला आपल्याला म्हणजेच आपला फायदा, बाय इंटरेस्ट ₹1000। बघा, रिसिप्ट साइड म्हणजे इन्कम साइड थोडक्यात, आणि पेमेंट साइड म्हणजे काय तर खर्च म्हणजे एक्सपेंडिचर साइड। बघा, आता ही झाली आपली रिसिप्ट साइडचे आयटम पूर्ण। आता बघा, पेमेंट साइड दिलेली आपल्याला, पेमेंट साइड मध्ये सॅलरी दिलेली, बघा काय दिलंय
सॅलरी मग ह्या एक्सपेंडिचर साईडला 2 सॅलरीज म्हणजे आपला खर्च 2 सॅलरीज 4000 रुपये आउटर कॉलमला ऍडजस्टमेंट नाही म्हणून डायरेक्ट अमाऊंट आउटर कॉलमला. प्रिंटिंग अँड स्टेशनरी बघा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला जसे आपण डेबिट साईडला जसे खर्च लिहितो तसे सेम इकडे एक्सपेंडिचर साईडला सर्व खर्च लिहायचे. मग लिहा 2 प्रिंटिंग अँड स्टेशनरी प्रिंटिंग अँड स्टेशनरी प्रिंटिंग अँड स्टेशनरी 1000 रुपीज. त्याचप्रमाणे कमिशन दिलं पैसे गेले 2 कमिशन हा सुद्धा खर्च 2 कमिशन 500 रुपये रेंटचे पैसे गेले एक्सपेंडिचर साईडला 2 रेंट म्हणजे बायचे आयटम 2 करून लिहायचे 2 चे आयटम बाय म्हणजे ही इन्कम साईड उत्पन्नाची साईड आणि काय खर्च पेमेंट म्हणजे काय खर्च. रेंट दिलेले आपल्याला 2000 रुपये. इलेक्ट्रिसिटी चार्जेस 2 इलेक्ट्रिसिटी चार्जेस साठी लागलेले पैसे 1500 रुपये. त्याच्यानंतर फर्निचर काय आपली ॲसेट मग लिहा फर्निचर ॲसेट साईडला फर्निचर ॲसेट साईडला 8000 रुपये. इनरला 8000. त्याच्यानंतर बाय बॅलन्स कॅरी डाऊन म्हणजेच काय तर चालू वर्षाची कॅश शिल्लक राहिलेली कॅश मग लिहा इथं कॅश इन हँड कॅश इन हँड 1000 रुपये. मागच्या वर्षीचा बॅलन्स आलेला होता प्रॉब्लेमच्या सुरुवातीला रिसिप्ट साईडला या बॅलन्सचा विचार करायचा नसतो तर ते मागच्याच वर्षीच्या बॅलन्स शीटला त्याचा इफेक्ट झालेला असतो. या वर्षीचा बॅलन्स जो शेवटी दिलेला असतो तो कॅश म्हणून घ्यायचा. आता बघा ऍडजस्टमेंट आउटस्टँडिंग रेट वॉज रुपीज 200 म्हणजे 200 रुपये काय आउटस्टँडिंग रेट. मग बघा आउटस्टँडिंग रेट हे बघा हे इथं घ्या इनरला 2 रेंट 2000 रेंटची अमाऊंट 2000 आणि ऍड आउटस्टँडिंग रेट आउटस्टँडिंग रेट 200 रुपये टोटल 2200 रुपये इनर आउटर कॉलमला. बघा किती 2200 रुपये आउटर कॉलमला. आउटस्टँडिंग म्हणजेच देणं बाकी मग आउटस्टँडिंग जाऊ द्या लायबिलिटी साईडला आउटस्टँडिंग रेंट 200 रुपये आउटर कॉलमला. त्याच्यानंतर सबस्क्रिप्शन इन्क्लूड्स ₹1000 as subscription received in advance and subscription outstanding for current year was ₹500. मग बघा आता इथे सबस्क्रिप्शन मध्ये 1000 रुपये देणं बाकी आहे तर 1000 रुपये काय झालेले ऍड झालेले. मग इन्क्लूड म्हणजेच काय तर ऍड झालेले. घ्या लेस करून इथं लेस advance subscription 1000 रुपये मायनस करून 4000. त्याच्यानंतर त्याचा दुसरा इफेक्ट जाऊ द्या लायबिलिटी साईडला इथं सबस्क्रिप्शन
रिसीव इन ॲडव्हान्स, म्हणजे एवढं 1000 रुपये काय तर देणं बाकी आहे. मग तिथून इन्क्लूड झालेलं आहे, ह्या सबस्क्रिप्शनमध्ये काय झालेलं आहे ते इन्क्लूड झाले, ते आपण लेस करून घेतलं. आणि लायबिलिटीज देणं बाकी आहे म्हणून दुसरे येते लायबिलिटीला. आता बघा त्याच्या पुढची ॲडजस्टमेंट, ॲडव्हान्स अँड सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग. बघा आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन म्हटलं तर आउटस्टँडिंग नावाचा ॲटम काय करायचा, ॲड करायचा. आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन 500 रुपये. आउटरला 4500 4500 रुपये. सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग फॉर करंट इयर, चालू वर्षाचं सबस्क्रिप्शन मिळालं काय झाला फायदा. मग लिहा आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन 500 रुपये. त्याच्यानंतर आता पुढे बघा, डेप्रिसिएट फर्निचर ॲट 8% पर ॲनम. बघा 8000 भागिले 100 गुणिले 8%. ते बघा 2 2 0 कॅन्सल, 80 उरले, 80 गुणिले 8. बघा 80 गुणिले 8, 8 0 0 8 8 64. किती आलं आपलं डेप्रिशिएशन 640 रुपये. मग करा इथून लेस डेप्रिशिएशन 640 रुपये. किती 640 रुपये. 7360 जाऊ द्या आउटरला. म्हणजे बघा डेप्रिशिएशन झालं फर्निचरवर 8% जी झाली डेप्रिशिएट फर्निचरची, तर काय करायचं फर्निचरवर मधून लेस करायचे 640 रुपये. आणि तोटा झाला म्हणून तोटे कुठं तर एक्सपेंडिचर साईडला. मग लिहायचं टू डेप्रिशिएशन 640 रुपये. 640 रुपये. 50% एंट्रन्स फी शुड बी कॅपिटलाइज. आता बघा एंट्रन्स फी किती दिलेली आहे आपल्याला 4000 भागिले 100 गुणिले 50%. 2 2 0 कॅन्सल, 2 0 म्हणजेच बघा डायरेक्ट गुणाकार जमत नसेल तर 40 गुणिले 50. हे बघा 0 0 0 0 0 0. दुसरी स्टेप म्हणून 1 0 घेतला, 5 0 5 5 4 20. 2000 रुपये. किती अमाऊंट आली आपली 2000. मग करायचं लेस 15% एंट्रन्स फीज कॅपिटलाइज 2000. आणि आउटरला हाफ अमाऊंट किती 2000. आता एंट्रन्स फी काय करायची इथून लेस करायची आणि कॅपिटलमध्ये ऍड करायची. त्याच्या अगोदर लिहून ठेवायचं. इथे येतो नेहमी कॅपिटल फंड. मग बघा आज आपल्याला प्रॉब्लेममध्ये कॅपिटल फंड दिलेला आहे का हो दिलेला आहे. त्या एंट्रन्स फीच्या खाली कॅपिटल फंड दिला आपल्याला 3000 रुपये. मग याच्यामध्ये ऍड आउटस्टँडिंग ऍड एंट्रन्स फीज कॅपिटलाइज 2000. 3000 आणि 2000 5000. 3000 आणि 2000 टोटल 5000 रुपये. बघा आपल्याला इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटची टोटल घ्यायची आहे. टोटल घेऊन सरप्लस होतो की डेफिसिट होतो, इकडची साईड सरप्लस होतो, फायदा होतो की तोटा होतो, हा फरक लक्षात घ्यायचा. मग बघा आता क्रेडिट साईडची टोटल घ्या अगोदर इन्कम साईडची.
क्रेडिट साईडची टोटल 4,500, 5,000 आणि 2,000, 7,000, 8,000. किती आलं आपलं उत्तर? टोटल 12,500 रुपये ही क्रेडिटची टोटल. आता बघा ही टोटल घ्या. 4,000 आणि 1,000, 5,000, 5,500, 5,500 अधिक 2,200 अधिक 1,500 प्लस किती त्याच्यामध्ये परत 640. मग करा 0 0 मिळवले 0 0 अधिक 4 4 6 आणि 5 11 5 आणि 5 10 10 आणि 2 12 12 आणि 6 18 18शी 8 वजा 1 5 आणि 2 7 8 आणि 1 9 9,840. मग करा 12,500 मधून 9,840 रुपये वजा 0 इथं 10 मधून 0 4 जात नाही इकडे इथं झाली इथं राहिली 4 इथं झाली 10 10 वजा 4 6 4तून 8 जातो का नाही इकडे इथं झाली इथं 1 राहिले इथं 14 झाले 8 मधून 14 मधून 8 गेले 6 किती 6 आणि इथं 11 झाले 11 मधून 9 गेले 2 2,660 रुपये. किती 2,660 याला म्हणायचं 2 सरप्लस 2,660 रुपये. आणि मोठी अमाऊंट कोणती 12,500 रुपये टोटल दाखवायची. 12,500 टोटल. बघा क्रेडिट साईडची टोटल घेतली त्याच्यामध्ये डेबिट साईड वजा केली 2,660 रुपये. आपला सरप्लस आला. Excess of income over expenditure म्हणजेच काय तर एक्सपेंडिचर पेक्षा एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर एक्सपेंडिचर म्हणजेच खर्चापेक्षा उत्पन्न जास्त आलं तर आपला सरप्लस म्हणजेच एक प्रकारचं काय होतो आपल्याला संस्थेला कन्सर्न म्हणजे काय संस्थेला काय होतो प्रॉफिट होतो. 2,660 सरप्लस आला. कारण इथं ऍड बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला कॅपिटल फंड मध्ये इथं करा ऍड सरप्लस 2,660 रुपये. मग करा बेरीज 0 6 0 6 मिळवले 6 0 6 मिळवले 6 5 आणि 2 किती 7 7,660 रुपये जाऊ द्या कॅपिटल फंड समोर. म्हणजेच आपला या वर्षाचा कॅपिटल किती 7,660 रुपये. आता बघा आपल्याला हे अकाउंट टॅली करायचं. मग 7,660 अधिक 1,200 0 6 6 आणि 2 8 7 आणि 1 8 इकडचं 7,360 1,500 रुपये 0 6 5 आणि 3 8 7 आणि 1 8 8,860 8,860. बघा आता टोटल होती आपली 8,860 रुपये आणि इथं पण 8,860 रुपये. दोन्ही साईडची टोटल सेम आली. आपली टॅली होत आहे 8,860 रुपयाला. याचप्रमाणे आपला आजचा प्रॉब्लेम टॅली झाला आहे.